स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण खायला अतिशय टेस्टी आणि अतिशय टेम्पटिंग अशी कोकणी स्पेशल कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। कोकणी स्पेशल कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी कच्च्या फणसाचे गरे घेतलेले आहेत। त्याच्यासोबतच 7 ते 8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे। 12 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे मोहरी, जिरे, गरम मसाला पावडर, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरजेनुसार पाणी आणि तेल। कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण फणसाचे गरे कट करून घेऊयात। त्याच्यासाठी इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे। तर या ठिकाणी हे फणसाच्या गऱ्यांचे आपण 2 तुकडे करणार आहोत। तुम्ही बघू शकता याच्यामधल्या बिया मी काढलेल्या नाही आहेत। ह्या बिया देखील आपण या भाजीमध्ये वापरणार आहोत। तर अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने फार इझिली आपण हे फणसाच्या गऱ्यांचे तुकडे करून घेऊ शकतो। तर याच प्रकारे आपण सर्व फणसाचे गऱ्यांचे तुकडे करून घेऊयात आणि मग ते स्वच्छ धुवून घेऊयात। तर या ठिकाणी फणसाचे सर्व गरे मी बारीक कट करून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता साधारणतः 2 वाटी इतपत हे फणसाचे गरे आहेत। तर आता आपण फणसाच्या गऱ्यांची भाजी बनवूयात। त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे इतपत तेल मी गरम करून घेतलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी। तर आता आपण इथे 2 छोटे चमचे इतपत मोहरी याच्यामध्ये ॲड करूयात। मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे। मग त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात 2 छोटे चमचे इतपत जिरे। जिरे चांगलं तडतडू द्यायचं, फुगू द्यायचं। मग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत कढीपत्त्याची पानं आणि बारीक ठेचलेला लसूण। मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। आणि हा लसूण आपल्याला गुलाबी सर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। आता या ठिकाणी लसूण देखील मी तेलावरती छान असा परतून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूयात। सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाव छोटा चमचा इतपत हळद। लाल तिखट ॲड करूयात। या ठिकाणी मी 2 लहान चमचे इतपत लाल तिखट ॲड करते। लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत गरम मसाला पावडर। तर या ठिकाणी मी 2 छोटे चमचे इतपत गरम मसाला पावडर ॲड करते। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात चवीनुसार मीठ। व्यवस्थित मिक्स करून घेऊयात एकदा। आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत फणसाचे गरे। आणि हे गरे आपल्याला तेलावरती 2 ते 3 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत। आता साधारणतः 3 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती हे फणसाचे गरे मी तेलामध्ये छान असे परतून घेतलेले आहेत। आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत। तर ज्या वाटीच्या मेजरमेंटने गरे घेतले होते त्याच वाटीच्या मेजरमेंटने अर्धी वाटी इतपत पाणी मी याच्यामध्ये ॲड करते। मिक्स करून घेऊयात एकदम। आणि आता आपल्याला फास्ट गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। आता या ठिकाणी कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन कुकर थंडही झालेला आहे। आपण चेक करूयात आपली गऱ्यांची भाजी झाली आहे का ते। तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली गऱ्यांची भाजी झालेली आहे। आपले गरेही आता छान शिजलेले आहेत आणि त्यातल्या बिया देखील शिजलेल्या दिसतात। तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे। तर आता आपण गॅसवरती झाकण न लावता ह्या पाण्याला थोडंसं आटवून घेऊयात। आता 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत। फास्ट गॅसवरती ही गऱ्यांची भाजी मी झाकण न लावता आटवून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता यामधलं पाणी आता ऑलमोस्ट पूर्ण आटलेलं आहे। तर आता आपली फणसाच्या गऱ्यांची भाजी रेडी झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि ही भाजी सर्व करूयात।
आता आपली ही कोकणी स्पेशल कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप मस्त आणि टेम्पटिंग दिसते. खायला तितकीच छान लागते. नक्की ट्राय करून बघा कोकणी स्पेशल कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.